16 तारखेला रविवारी आरपीडी हायस्कूल हा व्हॅन्यू ठेवून आरजी स्टोन न्यूरोलॉजी आणि लॅप्रोस्कोपी हॉस्पिटल्स गोवा यांच्या माध्यमातून आणि पाटणकर एज्युकेशनल ट्रस्ट यांच्या बरोबर सावंतवाडी कोऑर्डिनेशन मध्ये आपण एक मोफत आरोग्य शिबिर ऑर्गनाईज केलेलं आहे आरजी स्टोन मार्फत। सो ह्या शिबिरामध्ये कन्सल्टेशन जे आहेत त्या मोफत दिल्या जातील। सोबत काही चाचण्या जसं की डोळ्यांची चाचणी झाली, युरोफ्लोमेट्री ही चाचणी प्रोस्टेटच्या लोकांसाठी जर लागत असेल तर ती झाली, त्याचबरोबर साधारणपणे ब्लड प्रेशरच्या तपासण्या वगैरे झाल्या, या तपासण्या आणि काही रक्ताच्या तपासण्या ह्या मोफत केल्या जातील। डोळ्यांची तपासणीही यामध्ये मोफत आहे आणि सोबतच समजा जर एखाद्या पेशंटला सोनोग्राफी वगैरे ह्या सुविधा लागत असतील तर त्यांना सोनोग्राफी संदर्भातचे जे फॉर्म्स वगैरे दिले जातील तर त्या चाचण्या फॉलोअपला आरजी स्टोन हॉस्पिटलमध्ये तिथे फॉलोअप ठेवला तर त्या ठिकाणी ही चाचणी ही त्यांना मोफत करून दिली जाईल।